नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. नवरात्रीचे दांडिया उत्सवाचे विशेष. कारवार. कारवारात नवरात्री निमित्तान दांडिया उत्सव बऱ्या रितीन चलतेर आसा. आता नवरात्रीचे दीस सोपत आयले. आज आयतवार 22 ऑक्टोबराक नवरात्रीचो 8वो दीस आणि सोमाराक नवरात्रीचो अखेरचो दीस म्हणल्यार महानवमी. कारवारात ज्या ज्या वाठारात श्री दुर्गादेवी पूजन म्हणा किंवा देवीच्या देवळात नवरात्रीचो उत्सव जाता थंय नित्य पूजा आणि दांडिया खेळाचे आयोजन करतात. काही जाग्यार बाकी काही वेगवेगळ्या तरेचे मनोरंजनाचे कार्यक्रम आणि स्पर्धेचे आयोजन केल्ले कळून येला. कारवारच्या असनोटी आरव हिंगा श्री महामाया देवस्थानाच्या आवारात गेल्या 22 वर्सांच्या दांडिया खेळाचे आयोजन करते येयलात असे कळून येता. या वर्साक श्री महामाया दांडिया कमिटी आरव पंटलबाग 2023 या कमिटीन विशेष रितीन या दांडिया कार्यक्रमाचे आयोजन केले आसा. देवस्थानाच्या शिखरावयल्यान रंगीबेरंगी विद्युत रोषणाईन सजवून देवस्थान सुशोभित केल्ले असून खास अशा दांडिया नृत्यासाठी पिरामिड टायपाचे आकर्षक गोल सजावटीचे विद्युत दीपालंकार पळयतल्याक मोहित करताले. देवस्थानाच्या आवारात घातिल्ल्या दांडिया खेळाच्या रिंगणा बाजून वीक्षकाक शिस्तबद्ध अशी आसन व्यवस्था केली असून सगळ्यासाठी सदांच थंड पेयाची खास व्यवस्था आयोजकांनी केली. देवस्थानाच्या दोन्ही बाजून म्हणल्यार पंटलबाग क्रॉस ते श्री गणपती देवस्थानाकडे पर्यंत मुख्य रस्त्यार दोन्ही बाजून विद्युत माळी घालून रस्तो आणि आजूबाजूचो वाडो सुशोभित दिसतालो. या दांडिया खेळाच्या वीक्षणासाठी आणि दांडिया खेळसाठी या आरवच्या महामाया देवस्थानाकडेन कारवारच्यान भागाभागातले भक्त येतात हे विशेष. आधुनिक ध्वनिवर्धक आणि विद्युत रोषणाईच्या भव्य दिव्य अशा पवित्र स्थळात हजारांशी वीक्षकाल्या हजेरीन आयोजकांक हर्ष झाला आणि खेळाडू आणि वीक्षकाल्या या उत्स्फूर्त असा प्रतिसादान हेजे फुडें यापेक्षा बऱ्या रितीन हो दांडिया उत्सव करचो प्रयत्न करतले अशें आयोजकान प्रसार माध्यमाक माहिती दिला. असेच कारवारच्या हारवाडात दांडिया खेळाचे काही झलक पळया.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार। दुचाकी आणि कारचो अपघात दुचाकी स्वार जखमी जोयडा कारवार जिल्ह्याच्या जोडा तालुक्याच्या रामनगर जगलपेठ रस्त्याच्या तिंबोली वळणाचेर दुचाकी आणि काराचो अपघात जावन दुचाकी स्वार सुभाष शिंगरगावकर जगलपेठ ही व्यक्ती जखमी झाली। जखमी सुभाष हेमगेले जगलपेठ हिंगा हॉटेल असून त्या हॉटेल व्यवसायाचे सामान हाडूक म्हूण आपली KA 30R7327 ही दुचाकी घेऊन रामनगर वयतना समोरच्या नेवच्या ब्रेजा कारीन KA 22 MC 3280 या वाहनान धडक दिली आणि कारीवेले नियंत्रण चुकून कार विद्युत खांब्या आदळणं खांबो मोडलो आणि कारीचे खूप नुकसान झाले। सुदैवान जीवितहानी काय झाली ना हे नशीब। कारातले 4 जण सुखरूप आसात। या प्रकरणाची तक्रार रामनगर पोलीस ठाण्यात झाला असे कळला। कारवार जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार हेमगेले उपस्थितीत मुख्यमंत्र्यांनी खास सभा अंकोला कारवार जिल्ह्याच्या अंकोलाच्या अलगेरी सीबर्ड नौकादळ योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात विमानतळ निर्माण जावचे आशिल्ले जाल्यार नागरिक विमानतळ निर्माणाक केंद्र रक्षणा खाते फुडें सरला। नागरिक विमानतळाक आवश्यक आशिल्ली 1 एकर जास्त जमीन रनवे निर्माणाक भूस्वाधी प्रक्रिया जाल्ली। भाविकेरी बेलेकिरी आणि अलगेरी ग्रामाचे सगळे 93 एकर जमीन स्वाधीना खातीर अखेरची अधिसूचना जाला जाल्यार जमीन मालकाली जास्त परिहाराच्या मागणेचो हट्ट कायम असून त्याचे बद्दल शनिवाराक मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वात सभा झाली। तेतूंत कितपत यश येयला हे कळचे आसा। या सभेत मंत्री MB पाटील जिल्हा पालकमंत्री मंकाळू वैद्य कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी हजर असून मुख्यमंत्र्यालय राजकीय कार्यदर्शी नसीर अहमद गौरव गुप्ता PC जाफर आणि इतर अधिकारी हजर आशिल्ले असे कळला। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।